की बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली 1954 साली संघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 14 ऑक्टोबर रोजी जो या भारतामध्ये बुद्ध धर्माची पुन्हा मुहूर्तमेढ रोवली ती संघटना आहे. तसंच या ठिकाणी आज आपण या पत्रकार परिषदेमध्ये धम्मचारी प्रज्ञा चक्षु डॉक्टर महेश पेडणेकर हे या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आहेत. तसंच तुकाराम तांबसकर हे सिंधुदुर्ग बौद्ध हितवर्धक महासंघ गोवा विभागाचे आहेत आणि माझ्या बाजूला जे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती गोवा राज्य या समितीचे सतीश कोरगावकर उपस्थित आहेत. फेब्रुवारी 12 दिनांपासून जे भारतामध्ये आपल्याला माहीतच आहे की सिद्धार्थ गौतम बुद्ध यांना ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर जे तिथं स्थळ आहे ते बोद्धगया, ती महाबोधी सोसायटी, महाबुद्ध विहार, जे बुद्ध विहार आहे हे आजही बौद्ध लोकांच्या ताब्यात नाही. त्यासाठी गेले 1 महिन्याहून जास्त काळ भारतातले सर्व बौद्ध भिक्खुगण तसेच जगामध्ये जे बौद्ध राष्ट्र आहेत त्या राष्ट्रातील सुद्धा जे भंते आणि बौद्ध समाज हे महाविहार जे आहे बुद्धगयेचे, ते बुद्धगयेचे महाविहार हे बौद्धांच्या हवाली द्यावं यासाठी गेला महिनाभर त्या ठिकाणी धरणं आंदोलन चालू आहे. बंधूंनो, आपल्याला सांगायचं असं की ज्यावेळी हे कसं पाहता हा काही लढा आजच या वर्षात लढा झालेला नाही आहे. तर बौद्धांचं जे स्थळ आहे, पवित्र स्थळ आहे, जागतिक लेवलचं स्थळ आहे आणि युनेस्कोमध्ये त्याची नोंद आहे. जे 1949 मध्ये 49 मध्ये जो कायदा केलेला आहे बिहार सरकारनं त्यावेळी, आणि बिहार सरकारने हा जो कायदा केला त्या कायद्यानुरूप त्या ठिकाणी 9 जणांची सदस्यीय समिती आहे. तर या 9 जणांच्या सदस्यीय समितीमध्ये 4 जे आहेत ते हिंदू महंत आहेत, पुजारी, आणि त्याचबरोबर 4 बौद्ध भिक्खू आहेत आणि 5वा जो आहे तो इम्पॉर्टंट तिथला बुद्धगया या जिल्ह्याचा डीएम. ते तसं जर आपण पाहिलं तर 1949 मध्ये या भारताला भारतीय राज्यघटना लागू झाली नव्हती. त्यामुळे तो जो कायदा करण्यात आला तो कायदा डायरेक्टली आपल्या भारतीय संविधानामध्ये जी कलमं आहेत समानतेची, बंधुभावाची, प्रत्येकाला जो त्याचा धर्म आहे त्या धर्माची, प्रत्येकानं एकमेकाच्या धर्माची प्रत्येकानं त्याची म्हणजे त्याप्रमाणे त्यांना वागायला दिलं पाहिजे आणि सरकारनेही त्याची दखल घेतली पाहिजे. आणि जी प्रेक्षणीय स्थळं, जी पूर्वीपासूनची स्थळं आहेत ती स्थळं भारतानंच नव्हे तर पूर्ण जगातील जे युनेस्को म्हणून जी कमिटी आहे त्यांनी सुद्धा त्याला हे दिलेलं आहे. म्हणजे हेरिटेज जे आहे ते त्याचा सरकारनं त्याची दखल घेतली पाहिजे, त्याची राखण केली पाहिजे. तर जे कलम नंबर भारतीय संविधानाचं कलम नंबर 13, कलम नंबर 14, कलम नंबर 15, कलम नंबर 25, कलम नंबर 26, कलम नंबर 29 आणि 49, तसंच कलम नंबर 51A, F या सर्व कलमांचं उल्लंघन होत आहे. हे उल्लंघन न होता त्याची अंमलबजावणी व्हावी आणि हा जो विधानसभेमध्ये, बिहारच्या विधानसभेमध्ये 1949 मध्ये जो कायदा अंमलात आलेला आहे. खरं तर हे आंदोलन आणि सध्याची परिस्थिती ही काही वर्षांपासून जे अगदी बघतो की मागच्या 100-150 वर्षापासून अगदी दुर्दैवी आहे. 1868 मध्ये ज्यावेळी लॉर्ड कनिंगम आणि बाकीच्या लोकांनी त्यावेळी हा जो कायदा पारित केला होता आणि त्याच्यानंतर 1949 मध्ये भारतीय संसदेमध्ये हा कायदा पारित झाला. आणि एक प्रकारे आपण म्हणू शकतो की आई आपल्या मुलाचं जतन चांगल्या प्रकारे करू शकते, तशी मावशी करू शकत नाही. म्हणून महत्त्वाचा मुद्दा इथे आहे की जे धर्म अनुयायी आहेत,
ते कोणत्याही धर्माचे असू दे. हिंदूंचं जे धर्मस्थान आहे ते हिंदूंकडे असतं, मुस्लिमांचं मुस्लिमांकडे असतं, तसंच बौद्धांकडे असावं अशी आमची कळकळीची आणि तळमळीची विनंती आहे. त्याला दुसरं एक अनुषंगाने सांगायचा मुद्दा आहे की हे पवित्र स्थळ अशा अर्थाने आहे की ज्या ठिकाणी भगवान बुद्धांनी, असं आपण म्हणू शकतो की आशियाचा तो दीपस्तंभ आपण म्हणू शकतो, पण आशियाचाच नाही तर तो विश्वाचा एक काय आहे, एक प्रकारे दीपस्तंभ आहे, ज्यामुळे विश्वाचं कल्याण किंवा मानवतेचं एक जागर होतं आहे. आणि अशा पवित्र स्थळी ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना सिद्धार्थ गौतमांना बुद्धत्व प्राप्त झालं आणि तिथे ते बुद्ध झाले. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.